नमस्कार, सुप्रभात. मी सौरभ कोरटकर. झी 24 तास मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज काय विशेष, तर आज पाऊस हाच विशेष आहे आणि या खास बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि याच बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत लक्ष वेधून घेणाऱ्या 3 महत्त्वाच्या बातम्या. पहिली मोठी बातमी आहे पावसाबद्दलची. मुंबई आणि उपनगरात रात्रभर पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना पाहायला मिळाल्या. मुंबई पालघरला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. दुसरी मोठी बातमी आहे मुंबईच्या लाईफलाईन संदर्भातली. पहिल्याच पावसात मुंबईची लाईफलाईन विस्कळीत झालेली आहे. दादर कोपरखैरणे तुर्भे स्थानकात पाणी साचलंय. मध्य हार्बर पश्चिम रेल्वेची वाहतूक मंदावली आहे, तर रस्ते वाहतुकीवरही याचा परिणाम पाहायला मिळालाय. तिसरी लक्षवेधी बातमी आहे विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासंदर्भातली. अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी विधानसभेत मंत्री सचिव नसल्यानं सत्ताधारी आमदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.